नमस्कार मित्रांनो, आपल्या बेलवडे या गावाच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. झालं काय माहिती आहे का, आंबरुळे हे गाव मी क्रॉस केलं, त्याच्यानंतर पुढं आलो बेलवड्यामध्ये आलो. बेलवड्यामध्ये एक स्पॉट दिसला मला जिथनं मी ड्रोन उडू शकत होतो. ड्रोन तिथनं मी उडवला, व्यवस्थित बेलवडेचं शूट केलं, ते तुम्हाला आता थोड्या वेळात दिसलंच. आणि नंतर मी पुढं आलो. पुढं बघता बघता म्हणजे असं एक स्पेस बघत होतं जिथं आपण आपल्या जेवण बनवू शकतो, काहीतरी व्हिडिओ शूट करू शकतो. तर तो स्पॉट काय आपल्याला गावलाच नाही. नंतर मी गाडी चालवत एवढी गाडी चालवली, एक 4-5 किलोमीटर चालवली, ते आपण डायरेक्ट नवा रस्ताच घातला मरळीच्या इथं. मरळीवरनं सरळ आलो. हां, आणि अजून एक सांगायची गोष्ट, जे तुम्हाला म्हणलं ना चोपडी गावाला जायचं आहे, तर त्याचा पण रोड मी माहीत केला. तिथल्या बेलवडे या गावातले लोक होते ना, त्यांनी मला सांगितलं की चोपडी त्रिपोटी असं काहीतरी गाव आहे. तर ते तिथनं काहीतरी 2.5 किलोमीटर असं काहीतरी आहे. तर ज्यावेळेस नेक्स्ट टाईम, आता तर रस्ता माहीत झालं, त्यामुळे काय शोधण्यामध्ये टाईम वाया घालवता येणार नाही. त्यावेळेस पटकन आपल्याला माहीत रस्ता, आणि हा इथला मरळीचा पण रस्ता मला आता हा समजला आहे बरोबर. तिथनं मी आता नेक्स्ट टाईम जाणार. तर त्याच्यानंतर पुढं आलो मरळीमधनं पुढं आलो, तर जो आपला दिवशीचा जो घाट आहे तो घाट चढायला सुरुवात केली. तेवढ्यात एक मस्त असा स्पेस भेटला. झालं काय माहिती आहे का, स्पेस आहेत भरपूर, पण लोकांची भातं काढायची चालली आहेत, परत भुईमुख उपटायचं चाललं आहे, तर त्याच्यामुळे त्यांना डिस्टर्ब नको. ह्यासाठी मी एक सायलेंट प्लेस असा शोधवतो तिथं आपण आपल्या मनाने व्यवस्थित शूट करू शकत होतो. तर हा एक स्पेस दिसला, मस्त अशी गाडी ठेवलावली इथं. आता बनवूया जेवण. जेवणामध्ये आणि हां, वाजायचे सांगायचे म्हणले, वाजलेत 2:25 झालेत, तर जेवणाचं पण आपलं टाईम झालं आहे. आज काय तर डिहायड्रेशन जरा जास्त झालं. ठीक आहे, करूया आता आपला सेटअप, आणि नंतर मग थोड्या वेळात तुम्ही बेलवडे गावाचं शूट बघा. तोपर्यंत आता हे सगळं आपण बनवूया. आधी आज आपण काय जास्त काय स्पेशल नाही बनवणार, साधारणतः एक पनीर बिर्याणी टाईप असं काहीतरी आयटम बनवायचं आहे. तर ठीक आहे, पनीर बिर्याणी किंवा व्हेज पुलाव असं समजा. पनीर तर आहे आपल्याकडे, ते पनीर फक्त बिर्याणी पुलावमध्ये टाकायचं. ठीक आहे, आता करूया सेटअप प्रॉपर. पहिलं पाणी पितो, ते ताण लागले गाडी स्पॉट शोधत लय टाईम वाया गेला.
मगाशी पनीर टाकायचं राहिलेलं तर पनीरचे पीस टाकले वरनं आणि आता बनते आपला भात भात का पुलाव व्हेज पुलाव मस्तपैकी आपला पुलाव बनतो आहे साधारणतः एक 10-15 मिनटं लागतील बनायला जोपर्यंत आपला पुलाव बनते तोपर्यंत तुम्ही बेलवडे या गावाचं ड्रोन शॉट्स बघा बघा तुम्हाला आवडत भारी दिसते तिथनं गाव चला भेटूया
तर या मित्रांनो जेवायला ॲक्च्युली ही कसं आहे कॅम्पिंगमध्ये कसं आहे ज्या ठिकाणी आपण कॅम्पिंग करतो तर त्या ठिकाणचं म्हणजे एक पवित्र राखायचं असतं, घाण वगैरे काही करायची नसते. पण त्या व्यतिरिक्त आपलं एक म्हणणं काय असतं की ज्याची पण ही जमीन आहे त्याला पुरातन काळातलं आहे काय पण असेल तर त्यांच्यासाठी थोडासा एक घास आपल्या भूमीला, त्याच्यानंतर आपण जेवायचं. बघूया कसं झालं आहे. थोडा करपला आहे खाली पण तेवढं चालते. मीठ कमी पडलं, मीठ अजिबातच नाही. नंतर ह्यात ह्याच्यातच मिक्स करतो कारण की ताटामध्ये मिक्स नाही करता. त्याच्यानंतर खायला आपण मोकळ. मस्त असं जेवण झालं. आता वाटत नाही रात्री आपण आपल्याला जेवता येईल एवढा भरून भात खाल्ला करवडून करवडून. चला तर 4:15 वाजायला आहेत, 1.5-2 तास गेला इथंच. वेगवेगळ्या अँगलने व्हिडिओ शूट करायचं म्हणलं ना फार टाईम लागतो आणि ते अँगल स्विच करण्यामध्ये भरपूर असं काय म्हणतात भरपूर गोष्टी मिस होऊन जातात. जेवणामध्ये बघाय आलं लसूण पेस्ट टाकायची राहून गेलं, त्यावेळेस सगळे डबे उघडले ना त्यावेळेस समजलं. आता नेक्स्ट टाईमपासून काय करणार, जे सगळं काढायचं आहे ना म्हणजे जे सगळं इन्ग्रेडियंट टाकायचं आहे ना ते ऑलरेडी अगोदर टाकून ठेवणार, त्याच्यानंतर कॅमेरा फिरवायला सुरुवात करणार. ठीक आहे, आता करूया क्लीन करूया सगळं आणि मग निघूया. तो सगळा ह्याच्यात बांधला आहे आणि डबेवाडीमध्ये कचरा कुंडी आहे तिथं द्यायचं टाकून. चला निघूया. आय होप तुम्हाला आपला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. थोड्या वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ शूट केले त्यावेळेस, होप तुम्हाला आवडतील. कारण की भरपूर लोकं बोलले की तुझी बडाबड ऐकायला आम्हाला काही इंटरेस्ट नाही आहे, तर त्यासाठी थोडं टॉकिंग थोडं कमी ठेवलं आणि बी रोल आणि जे बाकी सिनेमॅटिक शॉर्ट्स आहेत म्हणजे काय म्हणतात त्याला विदाऊट टॉकिंग असतं ना त्या पद्धतीचा व्हिडिओ शूट केला. तर ठीक आहे, भेटूया आता पुढच्या भागात.